पुण्यातील सुपरफास्ट टॉप 10 न्यूज। मोताळ्यातील महावितरणाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर। 8 दिवसांपासून तालखेड, डिडोळा, चिंचपूर आणि पिंपळपाटी शिवारातील लाईट गुल, शेतकऱ्यांनी चक्क उप अभियंत्यांच्या खुर्ची। मलकापूर ते मोताळा रस्त्यावर बोराखेळी येथील प्रियदर्शनी शाळेजवळ अपघात, दुर्घटनेत फार्मासिस्ट ठार तर 407 वाहन पोलिसांच्या ताब्यात। मोताळा तालुक्यातील खरबळी सरपंचपदी सौसंगीता रमेश निकाळजे यांची एकमताने बिनविरोध निवड। मोताळा तालुक्यातील महाल पिंपरी परिसरात बिबट्या चवावर, गाईला फाडल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण, वन विभागाने बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी। बचत गट महिलांना आर्थिक स्वावलंबी बनवणारी चळवळ, जयश्रीताई शेळके दिशा बुलडाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशनची कार्यशाळा उत्साहात। पेट्रोल पंपावर पैशांवरून वाद, फोन पे वर पैसे पाठवतो म्हणून ग्राहकानं नोकराकडे मागितला वायफाय, हमरी तुमरी नंतर ग्राहक आणि विक्रेत्यामध्ये फ्री स्टाईल हाणामारी, खामगाव येथील घटना। शेगाव नागझरी रोडवरील 40,000 रुपयांच्या सोयाबीनची चोरी, ठाणेदार सुनील अंबुलकर यांच्या धडक कारवाईनं आरोपी जेरबंद। मोताळा तालुक्यातील खरबळी येथील देवसिंग लोडूसिंग सोळंके या 35 वर्षीय युवकाचा विजेचा शॉक लागून मृत्यू। मोताळा तहसील कार्यालयाला 10:45 वाजेपर्यंत टाळा, नेमकी कार्यालयाची कामकाज सुरू होण्याची वेळ कितीची, नागरिकांची संबंधितांवर कारवाईची मागणी।